अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान एकमुखाने बोला बोल जय जय हनुमान. चॅनल आदर्श नारवी भक्ती ब्लॉग अर्थातच AAMV. मी आदर्श दिवाळी छोटी बहीण आरवी. हाय गाय. तर तयार आहात ना मित्रांनो? आदर्श आणि आरवी घेऊन आले आता धमाल ब्लॉग. नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत निसर्गाच्या कुशीत विसावलेल्या डोंगर माथीवर दिव्य मारुती मंदिराच्या प्रवासाला. चला तर मित्रांनो आता जाऊया. आता दमान झालं, तिकडे बसूया. चल बसूया. चल. तुम्ही पाहू शकता शांत वातावरण, पक्ष्यांचा किलबिलाट आणि मंद वारा यामुळे मंदिराच्या पायऱ्या चढत असतानाच मन प्रसन्न होते. मित्रांनो, फायनली आपण मंदिराजवळ पोहोचलोय. मित्रांनो, आपण आता आलो आहोत मारुती मंदिराजवळ. डोंगर माथ्यावर उभं असलेलं हे आकाशाला शेत देणारं पवित्र मारुती मंदिर. मित्रांनो, मंदिरात पाऊल टाकताच समोर दिसतं वीरता, भक्ती आणि सामर्थ्याचं तेजस्वी प्रतीक. मित्रांनो, मारुती रायाची प्रकाशमय मूर्ती जणू त्याच्या डोळ्यातच आशीर्वाद दिसत आहे. आज शनिवार म्हणजे मारुतीचा वार. चला तर रुईच्या पानांची माळ मारुती रायाला अर्पण करूया. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया बालपण गेलासी तू सूर्याला धराया. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया बालपण गेलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरती थरथरले आसमान. हादरली ही धरती थरथरले आसमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. सीताबाई शोधासाठी गाठली सलंका तिथे राम नामाचा तू वाजविला डंका रे डंका. तिथे राम नामाचा तू वाजविला डंका. दैत्य खवले सारे परे हसले विभीषण. दैत्य खवले सारे परे हसले विभीषण. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की जय. तर मित्रांनो, मारुती रायाचं दर्शन झालं. आता इथला निसर्ग पाहूया. चला मित्रांनो, इथून वेंगुर्ल्याचा व्ह्यू कसा दिसतो ते पाहूया. मित्रांनो, डोंगराच्या टोकावरून वाहणारा थंडगार वारा आणि खाली पसरलेलं हिरव्या आकाशाचे चित्रमय कॅनव्हास पाहून मन खरंच भारावून जातं. निसर्ग म्हणजे ईश्वराची रंगीत चित्रकला, ज्यात आकाश निळ्या रेशमी पट्ट्यांसारखं पसरलेलं असतं. डोंगर म्हणजे धरतीचे मजबूत रक्षण करते, तर हिरवीगार झाडे म्हणजे हवेशी खेळणारे हिरवे पंख. मित्रांनो, आता माझा दिव्य आणि निसर्गरम्य प्रवास डोंगरावरील मारुती मंदिरात. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू. जय हनुमान.